Help! Please recall me. Got it. Let's go. Let's go. Not a problem. Charge! Oh. Oh. Help! I'm recalling a teammate. Oh. Thanks. Oh. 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 Oh.
great.
I need attachments. Help! That tilted असेल Please डाब recall बरोबर me. बटन Got it. असेच हे बटन काय ते इकडे इकडे नॉर्थ झाले काय नाही चल Help! I'm recalling a teammate. Thank you. Thanks.
अरे वो ऑफलाइन है एक नंबर. साथ में खेल साथ में. बोल रहे. हॅलो हा हॅलो काय रे. पंखा नाही बाहर काढा रे पंखा. हा चल हा एक नंबर. दोनों जल्दी से एक हा जोन. सगळ्यांना बात तू ते वर पहिले काय नाही पहिले ते आता राहुल हा राहुल पंखा. काय रे म्हणून. Help! Help! स्मोक कर स्मोक स्मोक स्मोक.